Next part of the chapter is classification of alcohols, phenols and ethers. अल्कोहोलचं, फिनॉलचं आणि इथरचं क्लासिफिकेशन कशा पद्धतीने करायचं याच्याबद्दल आता आपण इथं डिस्कस करणार आहोत. अल्कोहोल अँड फिनॉल्स कॅन बी क्लासिफाईड बाय युजिंग 2 ways. मग याच्यामध्ये आपण फर्स्ट जो सांगतो तो म्हणजे ऑन द बेसिस ऑफ नंबर ऑफ हायड्रॉक्सिल ग्रुप प्रेझेंट इन दॅट कंपाऊंड अँड अनदर वे इज ऑन द बेसिस ऑफ अटॅचमेंट ऑफ OH ग्रुप इन दॅट कंपाऊंड. म्हणजे अल्कोहोलचं आणि फिनॉलचं क्लासिफिकेशन जर करायचं असेल तर त्याचे 2 प्रकार सांगितले जातात. त्याच्यातला पहिला सांगितला जातो की नंबर ऑफ हायड्रॉक्सिल ग्रुप प्रेझेंट इन दॅट कंपाऊंड आणि दुसरा सांगितला जातो OH ग्रुप नेमका कोणत्या कार्बनला त्या कंपाऊंडमध्ये अटॅच आहे त्याच्यानुसार. स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता पहिलं क्लासिफिकेशन आपण इथं दाखवलेलं आहे ते म्हणजे ऑन द बेसिस ऑफ नंबर ऑफ हायड्रॉक्सिल ग्रुप प्रेझेंट इन दॅट कंपाऊंड. म्हणजे एखाद्या कंपाऊंडमध्ये जर एकच OH ग्रुप प्रेझेंट असेल तर त्याला आपण मोनोहायड्रिक अल्कोहोल असं म्हणतो. अँड इफ एनी कंपाऊंड कंटेन्स मोर दॅन 1 or 2 or more हायड्रॉक्सिल ग्रुप जर प्रेझेंट असतील देन इट कॅन बी सेड द पॉलिहायड्रिक अल्कोहोल्स. स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता की इथं हे जे एक्झाम्पल आहे ते मोनोहायड्रिक अल्कोहोलचं आहे कारण याच्यामध्ये फक्त एकच OH ग्रुप आहे. त्याच्या खाली लगेच बघू शकता की CH3OH मिथॅनॉलचं एक्झाम्पल दाखवलेलं आहे आणि याच्यामध्ये सुद्धा एकच OH ग्रुप आहे. सिमिलरली आयसोप्रोपिल अल्कोहोलचं स्ट्रक्चर इथं दाखवलेलं आहे की ज्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला एकच हायड्रॉक्सिल ग्रुप असलेला लक्षात येईल. स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता हे जे स्ट्रक्चर आहे या स्ट्रक्चरमध्ये 1, 2, 3 हायड्रॉक्सिल ग्रुप प्रेझेंट इन अ सिंगल कंपाऊंड. एकाच कंपाऊंडमध्ये हे 3 हायड्रॉक्सिल ग्रुप प्रेझेंट आहेत. दॅट्स वाय इट इज अ सेट विथ द ट्रायहायड्रिक अल्कोहोल. त्याच पद्धतीनं त्याच्या खाली तुम्ही बघू शकता CH3, CH, CH2, OH, OH हे जे स्ट्रक्चर दिसतं की ज्याच्यामध्ये तुम्हाला 2 OH ग्रुप असलेले लक्षात येतील. दॅट्स वाय इट इज सेड द डायहायड्रिक अल्कोहोल. सिमिलरली टेट्राहायड्रिक, पेंटाहायड्रिक अल्कोहोल अशा प्रकारचं आपण क्लासिफिकेशन याच्यामध्ये सांगू शकता. तर आता आपण पार्ट बघितला क्लासिफिकेशन ऑफ अल्कोहोल्स ऑन द बेसिस ऑफ number of hydroxyl group present in that compound. They can be monohydric alcohol or they can be polyhydric alcohol. Polyhydric alcohol मध्ये मग डायहायड्रिक, ट्रायहायड्रिक अँड सो ऑन अशा प्रकारचं क्लासिफिकेशन आपण करू शकतो. याच्या पुढचा जो पार्ट महत्त्वाचा आहे की ज्याच्यामध्ये आपण अल्कोहोलचं आणि फिनॉलचं क्लासिफिकेशन हे अकॉर्डिंग टू अटॅचमेंट ऑफ हायड्रॉक्सिल ग्रुप इन दॅट कंपाऊंड हे बघणार आहोत. मग याच्यामध्ये आपण इथं स्क्रीनवरती पाहू शकता it can be also classified into 2 types when OH group is attached to the sp3 hybridized carbon atom and another is the OH group is attached to the sp2 hybridized carbon atom. स्क्रीनवरती तुमच्या लक्षात येईल पहिला जो टाईप सांगितलेला आहे की ज्याच्यामध्ये आपण असं म्हणतोय की when hydroxyl group is attached to the sp3 hybridized carbon atom. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जर कार्बननं इथं स्क्रीनवरती पाहू शकता जर कार्बन हा टेट्राव्हॅलंट आहे आणि ह्या टेट्राव्हॅलंट असलेल्या कार्बननं जर दुसऱ्या कार्बनसोबत सिंगल कोअर म्हणून दाखवलं असेल तर त्याचं हायब्रिडेशन आपण sp3 हायब्रिडेशन असं सांगतो. जर कार्बननं डबल बॉन्ड दाखवलं असेल तर तो sp2 हायब्रिडाइज्ड कार्बन म्हणतो. जर कार्बननं 3 बॉन्ड दाखवले असतील तर त्याला आपण sp हायब्रिडाइज्ड कार्बन ॲटम असं म्हणू शकतो. इथं sp3 हायब्रिडाइज्ड कार्बन ॲटमला जर OH ग्रुप अटॅच असेल तर त्याचं क्लासिफिकेशन पुन्हा अकॉर्डिंग टू व्हेअर इज हायड्रॉक्सिल ग्रुप अटॅच आपण करू शकतो. त्यातला फर्स्ट सांगितलं आहे मी इथं प्रायमरी अल्कोहोल, सेकंडरी अल्कोहोल अँड टर्शियरी अल्कोहोल. स्क्रीनवरती तुमच्या लक्षात येईल इथं मी जो डॉट दाखवलेला जो कार्बन आहे तो प्रायमरी कार्बन आहे. प्रायमरी कार्बन कुणाला म्हणायचं असा कार्बन की जो फक्त एकाच कार्बनला किंवा 0 कार्बनला अटॅच असेल तर त्या कार्बनला आपण प्रायमरी कार्बन असं म्हणू शकतो. स्क्रीनवरती ब्लॅक कलरनं जो दाखवलेला कार्बन आहे तो प्रायमरी कार्बन आहे. त्याच पद्धतीनं त्याच्या खालचं स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता की ज्याच्यामध्ये तुमच्या असं लक्षात येईल की जो ब्लॅक कलरनं दाखवलेला कार्बन आहे तो इतर 2 कार्बनला अटॅच आहे. इथं आणि इथं हा जो ब्लॅक कलरचा कार्बन आहे तो 2 कार्बनला अटॅच आहे. दॅट्स हाऊ इट इज सेड द सेकंडरी कार्बन. सिमिलरली जर इथं तिसरं स्ट्रक्चर तुम्ही बघत असाल तर त्याच्यामध्ये जो ब्लॅक कलरनं मी दाखवलेला कार्बन आहे इट इज अ टर्शरी कार्बन बिकॉज दिस कार्बन इज अटॅच टू द 3 डिफरंट कार्बन ॲटम्स. मी इथं डॉट दाखवलेले आहेत की जो मिडल कार्बन ब्लॅक कलरचा आहे
तो इतर 3 कार्बनला अटॅच आहे आणि म्हणून ह्या कार्बनला आपण म्हणू शकता टर्शियरी कार्बन. त्याच पद्धतीनं कार्बन इतर 4 कार्बनला जर अटॅच असेल इट इज द क्वाटर्नरी कार्बन. तुमच्या सहज लक्षात येईल स्क्रीनवरती इथं जो OH ग्रुप आहे तो प्रायमरी कार्बनला अटॅच आहे आणि म्हणून याला आपण म्हणतो प्रायमरी अल्कोहोल. सेकंड स्ट्रक्चर तुमच्या पुढे लक्षात येतं की ज्याच्यामध्ये जो OH ग्रुप आहे तो सेकंडरी कार्बनला अटॅच आहे, दॅट इज द सेकंडरी अल्कोहोल. अँड सिमिलरली तिसरं स्ट्रक्चर तुम्ही असं सांगू शकता की ज्याच्यामध्ये OH ग्रुप जो आहे तो टर्शरी कार्बनला अटॅच आहे, दॅट्स वाय इट इज सेट विथ द टर्शरी अल्कोहोल. म्हणजे जर कार्बन हायड्रॉक्सिल ग्रुप हा sp3 हायब्रिडायझ कार्बनला अटॅच असेल तर त्याचं क्लासिफिकेशन आपण सांगू शकता प्रायमरी अल्कोहोल, सेकंडरी अल्कोहोल अँड टर्शियरी अल्कोहोल या पद्धतीनं. ठीक आहे. याच्यानंतरचा पुढचा पार्ट तुमच्या लक्षात येतोय की ज्याच्यामध्ये OH ग्रुप हा बघा इथं स्क्रीनवरती OH ग्रुप हा प्रायमरी कार्बनला अटॅच आहे, पण हा प्रायमरी कार्बन की जो sp3 हायब्रिडायझड आहे तो त्याच्या लगतचा sp2 कार्बनला अटॅच असलेलं लक्षात येईल. बघा मी परत एकदा हे रिपीट करतोय की इथं स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता की जो कार्बन डबल कोलन म्हणून दाखवतो तो असतो sp2 हायब्रिडायझड आणि त्याच्या शेजारचा जो कार्बन आहे तो इथं तुमच्या लक्षात येतो तो sp3 हायब्रिडायझड आहे, कारण तो फक्त एका कार्बनला अटॅच आहे. येतं लक्षात, त्याने सगळीकडे सिंगल कोलन म्हणून दाखवलेला आहे. आणि असा जो कार्बन आहे बघा मी पुन्हा एकदा रिपीट करतो, असा कार्बन की जो sp2 हायब्रिडायझ कार्बनच्या नेक्स्ट आहे त्याला म्हणायचं अलायलिक कार्बन. तुमच्या इथे लक्षात स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता मी इथं आणखीन स्ट्रक्चर दाखवलेले आहेत. मी आत्ता जो डॉट दाखवतोय तो sp3 हायब्रिडायझ कार्बन आहे, कारण या कार्बननं प्रत्येक कार्बनबरोबर सिंगल कोलन दाखवलेला आहे आणि त्यामुळे त्याला आपण काय म्हणतो प्रायमरी. तो जो कार्बन आहे तो sp3 हायब्रिडायझड आहे आणि तो एका sp2 हायब्रिडायझ कार्बनला अटॅच आहे. स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता मी इथं जर ब्ल्यू कलरची लाईन दाखवतोय तो sp2 हायब्रिडायझड आहे आणि sp2 हायब्रिडायझचा नेक्स्ट sp3 कार्बन जो असतो त्याला आपण अलायलिक कार्बन असं म्हणतो. आणि म्हणून जर हायड्रॉक्सिल ग्रुप OH ग्रुप हा अलायलिक कार्बनला अटॅच असेल देन दे आर सेट विथ द अलायलिक अल्कोहोल्स. हे तर तुम्ही बघू शकता अलायलिक अल्कोहोल. पहिलं स्ट्रक्चर अलायलिक अल्कोहोलच्या बाबतीमध्ये OH ग्रुप हा sp3 हायब्रिडायझ कार्बनला अटॅच आहे विच इज नेक्स्ट टू द sp2 हायब्रिडायझड कार्बन ॲटम. सेकंड स्ट्रक्चर की ज्याच्यामध्ये सुद्धा OH ग्रुप हा sp3 हायब्रिडायझ कार्बनला अटॅच आहे विच इज नेक्स्ट टू द sp2 हायब्रिडायझड कार्बन ॲटम. सिमिलरली आपण तिसरं स्ट्रक्चर बघू शकता, हा जो कार्बन आहे तो sp3 हायब्रिडायझड आहे आणि इट इज व्हेरी नेक्स्ट टू द sp2 हायब्रिडायझ कार्बन ॲटम. दॅट्स वाय ऑल दीज एक्झाम्पल्स आर सेट विथ द अलायलिक अल्कोहोल. या सगळ्यांना आपण अलायलिक अल्कोहोल असं म्हणू शकतो. आणि पुन्हा एकदा थोडंसं JEE आणि नीटच्या एक्झामच्या दृष्टीनं याचं फर्दर क्लासिफिकेशन तुम्ही सांगू शकता. इट इज द प्रायमरी अलायलिक अल्कोहोल, इट इज द सेकंडरी अलायलिक अल्कोहोल and it is the tertiary allylic alcohol because this carbon is sp3 hybridized and also primary. This carbon is also sp3 hybridized but it is a secondary carbon and this carbon is a tertiary carbon and sp3 hybridized and these carbons are very next to the sp2 hybridized carbon atom. That's why all these are set with the allylic alcohols. First is the primary allylic alcohol, secondary allylic alcohol and टर्शरी अलायलिक अल्कोहोल. याच्यानंतर पुढचा जो पार्ट आहे की ज्याला बेन्झायलिक अल्कोहोल असं म्हटलं जातं अल्कोहोलच्या क्लासिफिकेशनमधला. इथं तुमच्या सहज लक्षात येईल की ऑल हायड्रॉक्सिल ग्रुप्स आर ऑल्सो अटॅच टू द, मी तर स्क्रीनवरती दाखवतो, sp3 हायब्रिडायझड कार्बन ॲटम. इथं तुम्ही तिन्ही स्ट्रक्चर बघू शकता की ज्या तिन्ही स्ट्रक्चरमध्ये जो OH ग्रुप आहे तो तिन्ही ठिकाणी तुम्हाला sp3 हायब्रिडायझड कार्बन ॲटमला अटॅच असलेलं लक्षात येतं आहे. अँड धीस sp3 हायब्रिडायझड कार्बन ॲटम्स आर व्हेरी नेक्स्ट टू द बेन्झिन रिंग. बेन्झिन रिंगच्या नंतरचा जो sp3 हायब्रिडायझड कार्बन ॲटम असतो तेव्हा त्याला आपण बेन्झिलिक कार्बन असं म्हणू शकता. अँड दॅट्स वाय ऑल दीज एक्झाम्पल्स आर सेड विथ द बेन्झायलिक अल्कोहोल्स. इथं स्क्रीनवरती तुम्हाला मी परत दाखवतो, हा जो OH ग्रुप आहे तो या कार्बनला अटॅच आहे की जो sp3 हायब्रिडायझड असेल अँड विच इज व्हेरी नेक्स्ट टू द बेन्झिन रिंग और ॲरोमॅटिक रिंग. दॅट्स वाय ऑल दीज आर सेट विथ द बेन्झायलिक अल्कोहोल. म्हणून पुन्हा एकदा याचं क्लासिफिकेशन प्रायमरी बेन्झायलिक अल्कोहोल, सेकंडरी बेन्झायलिक अल्कोहोल अँड टर्शरी बेन्झायलिक अल्कोहोल.
याच्या पुढचा जो पार्ट आहे इट इज द व्हिनिलिक अल्कोहोल. मगाशी आपण सांगितलं की sp3 हायब्रिडाइज कार्बनला ॲटमला जर OH ग्रुप अटॅच असेल तर ते सगळे आपण त्या पद्धतीने एका कॅटेगरीमध्ये बघितल्या. आता पुढचा पार्ट आहे तो व्हिनिलिक अल्कोहोल. व्हॅन OH ग्रुप इज अटॅच टू द sp2 हायब्रिडाइज्ड कार्बन ॲटम. इथं मी जो डॉट करून दाखवतो तो कार्बन sp2 हायब्रिडाइज्ड आहे. हाही कार्बन sp2 हायब्रिडाइज्ड आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. हा कार्बन sp3, हा कार्बन sp2, हा कार्बन sp2. आणि जर OH ग्रुप हा sp2 हायब्रिडाइज्ड कार्बन ॲटमला अटॅच असेल तर त्याला आपण व्हिनिलिक अल्कोहोल असं म्हणू शकता. पुढचं एक्झाम्पल मी स्क्रीनवरती जे दाखवलेलं आहे व्हिनिलिक अल्कोहोलचं की ज्याच्यामध्ये OH ग्रुप हा या sp2 हायब्रिडाइज्ड कार्बन ॲटमला अटॅच आहे. दॅट्स वाय these are set with the vinylic alcohol. याच्यानंतरचा पुढचा जो पार्ट आहे तो आहे क्लासिफिकेशन ऑफ इथर्स. इथरचं क्लासिफिकेशन कशा पद्धतीने केलं जाऊ शकतं. आपण याच्या आधी बघितलेलं आहे की इथर कुणाला म्हणायचं. ऑक्सिजनच्या दोन्ही बाजूला जर अल्किल किंवा अरिल ग्रुप जर असेल तर त्याला आपण इथर असं म्हणतो. इफ बोथ अल्किल और अरिल ग्रुप्स अटॅच टू द ऑक्सिजन आर सेम. इथं स्क्रीनवरती बघू शकता पहिलं स्ट्रक्चर इथं बघू शकता RORचं की ज्याच्यामध्ये ऑक्सिजन जो आहे त्याच्या दोन्ही बाजूला सेम अल्किल ग्रुप आहे. एक्झाम्पल लगेच पुढे बघूया आपण. हा ऑक्सिजन ज्याच्या एका बाजूला CH3CH2 ग्रुप आहे आणि दुसऱ्या बाजूला CH2CH3 ग्रुप आहे. म्हणजे दोन्ही अल्किल ग्रुप इथिल ग्रुप सेम असलेले ऑक्सिजनच्या दोन्ही साईडला दिसतील. जेव्हा दोन्हीच्या दोन्ही अल्किल ग्रुप किंवा दोन्ही अरिल ग्रुप जर सेम असतील तर त्या इथरला आपण सिमेट्रिकल इथर किंवा सिम्पल इथर असं म्हणू शकतो. मग अगदी त्याच पद्धतीनं अनसिमेट्रिकल इथर कुणाला म्हणायचं किंवा मिक्सड इथर कुणाला म्हणायचं तर इथं ऑक्सिजनच्या एका बाजूला R हा अल्किल ग्रुप आहे आणि दुसऱ्या बाजूला R' हा अल्किल ग्रुप आहे. अँड दॅट्स वाय इट इज द अनसिमेट्रिकल इथर. एक्झाम्पल तुम्ही बघू शकता. इथं ऑक्सिजन आहे की ज्याच्या एका बाजूला हा CH3 ग्रुप आहे आणि दुसऱ्या बाजूला CH2CH3 हा इथिल ग्रुप आहे. दॅट्स वाय इट इज सेड द अनसिमेट्रिकल इथर म्हणून किंवा याला आपण मिक्सड इथर असं म्हणू शकता. आणखीन एक एक्झाम्पल इथं स्क्रीनवरती मी